Okay friends, in previous lecture we are discussed about the entire structure of nephron consisting main two part. First one is the Malpighian body and second one that is called like the renal tubules. तर बिफोर लेक्चर मध्ये आपण त्याचं स्ट्रक्चर कंप्लीट केलेलं आहे. जे बोर्ड्सवर आपण इमेज पाहतोय ती इमेज आपण पूर्ण बिफोर लेक्चर मध्ये डिस्क्राइब केलेली आहे की ॲक्च्युअल बोमेस कॅप्सूल कोणाला म्हणतो आपण, ग्लोमेरुलस काय आहे, अल्ट्रा फिल्ट्रेशन कुठं होतं, रीॲब्सॉर्प्शन्स कुठं होतं, ऑस्मो रेग्युलेशन मेंटेन कोण करतं किंवा त्यांच्यामध्ये जो ऑस्मोलरिटी मेंटेन करणारा पार्ट्स कोणता असतो, सिक्रिशन्स करणारा पार्ट कोणता आहे, हे सर्व पार्ट्स आपण बिफोर लेक्चर्समध्ये कंप्लीट केले आहेत. इमेजमध्ये आपण जो डिस्कस केलेला पार्ट्स आहे त्यापैकी फर्स्ट नेफ्रॉन इज द स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट ऑफ किडनी. ज्या नेफ्रॉनचं आपण स्ट्रक्चर या ठिकाणी पाहतायत, पण ॲक्च्युअल आपल्याला आज जी NCERT मधली ही इमेज आहे यांच्यामध्ये हे जे दिलेले ॲरोत कुणी आउटवर्ड चाललं कोणी इनवर्ड यायलं याचं ॲक्च्युअल मीनिंग काय, ज्यावेळेस ही इमेज तुम्हाला लक्षात येईल की ॲक्च्युअल हे याचं फंक्शन आहे, नंतर हा कुठलाही पार्ट्स तुमचा मिसिंग होणार नाही किंवा तो आपल्याला आठवणार नाही, असं होणार नाही. तर हा इमेजचा पार्ट चांगलं लक्षात ठेवायचं आहे की ॲक्च्युअल यांचे फंक्शन्स काय आहेत. ॲक्च्युअल आपण टोटल एंटायर स्ट्रक्चर नेफ्रॉनचं काढलेलं आहे. त्या नेफ्रॉनच्या प्रत्येक पार्टचे फंक्शन्स या ठिकाणी दिसत आहेत. फक्त कोणता पार्ट्स मी काय सांगतो तो इनिशियली लक्षात ठेवा. नेफ्रॉनचे आपण किती पार्ट्स पाहिले, दोन. पहिला पार्ट्स कोणता, माल्फिजियन बॉडी. दुसरा पार्ट्स कोणता आहे, रेनल ट्यूब्यूल. तर ॲक्च्युअल हा जो पार्ट्स आपल्याला पाहायला भेटतो या पार्टला काय म्हटलं आपण, माल्फिजियन बॉडी, ज्यांच्यामधील दोन पार्ट्स कोणते, ग्लोमेरुलस आणि दुसरा बोमेस कॅप्सूल. बोमेस कॅप्सूलचे ॲक्च्युअल दोन लेयर, इनर लेयरचं नाव इनर लेयर दॅट इज कॉल्ड द व्हिसरल, आउटर परायटल. ज्या सेल्स आपण पाहिल्या स्पेशलाइज्ड फिल्ट्रेटिंग स्लिट ज्याला म्हणतो आपण, कोणते असतात, पोडोसाइट. कोणाचं मॉडिफिकेशन होतं, स्क्वायमोज इपिथेलियल. इंटिमेट कॉन्टॅक्ट्स कोणाला असतात, ब्लड कॅपिलरीज ऑफ ग्लोमेरुलस. ज्या ठिकाणी कोणतं फंक्शन्स होतं, अल्ट्रा फिल्ट्रेशन. ॲट द एंड ऑफ अल्ट्रा फिल्ट्रेशन जे युरिन तयार होते त्या युरिनचं नाव प्रायमरी युरिन, त्यालाच काय म्हणतो आपण, फिल्ट्रेट. त्याला तिसरं नाव काय, डिप्रोटीनाइज्ड प्लाझ्मा. आणि ॲक्च्युअल ज्या ठिकाणी प्रेझेंट आहे त्या पार्टला काय म्हटलं आपण, capsular space, or which is also known as the urinary space, and that is produced after the ultrafiltration. याचा आपण रेट पण पाहिला, ज्याला ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट असं म्हटलं. किती असतो पहा, 125 ml पर मिनिट. आणि तो जर आपण 24 आवर्स किंवा पर डे म्हटलं तर 180 लिटर्स आफ्टर अल्ट्राफिल्ट्रेशन किंवा 180 लिटर्स पर डे आफ्टर अल्ट्राफिल्ट्रेशन. तर हा पार्ट्स आपण बिफोर लेक्चर्समध्ये कंप्लीट केला आहे. ॲक्च्युअल एंड पॉइंट असा आला होता आपला की ज्यावेळेस प्रायमरी युरिन फॉर्मेशन होतं त्यावेळेस त्यांच्यामध्ये ओनली नॉन युजफुल सबस्टन्सेस असतात की युजफुल सबस्टन्सेस, बोथ युजफुल अँड नॉन युजफुल सबस्टन्सेस. ज्यामधील युजफुल सबस्टन्सेस म्हटलं तर कोणते आहेत, ग्लुकोज आहे, अमायनो ॲसिड्स आहेत, आयन्स आहेत किंवा त्या ठिकाणी येणारा वॉटर कंटेंट आहे किंवा येणारे हार्मोन्स आहेत, विटॅमिन्स आहेत. ऑल दीज आर द एसेन्शियल और युजफुल मटेरियल. दे आर प्रेझेंट इनसाइड द प्रायमरी युरिन. पण नॉन युजफुल कोणते आहेत, नायट्रोजनस वेस्टेज आहे ज्याला काय म्हटलं आपण, युरिया आहे, अमोनिया आहे, युरिक ॲसिड आहेत. ऑल दीज आर द नायट्रोजनस कंटेंट. क्रिएटिनिन आहेत. दीज आर द व्हेरियस टाइप्स ऑफ नॉन युजफुल सबस्टन्सेस. दे आर ऑल्सो फिल्टर्ड इनसाइड द प्रायमरी युरिन. ॲक्च्युअल यांच्यानंतर जे मेन फंक्शन्स आहेत ते फंक्शन्स कुणाचे आहेत, फंक्शन्स ऑफ रेनल ट्यूब्यूल, जो नेफ्रॉनचा दुसरा पार्ट्स. कोणते ट्यूब्यूल्स म्हणतो आपण त्याला, रेनल ट्यूब्यूल्स. नाव दिस रेनल ट्यूब्यूल इट consists of how many regions, main 4 region. First one is the PCT, which is also known as the proximal convoluting tubules. Second, that is known as the loop of Henle's. Third one that is called as the distal convoluting tubules, and last one that is known as the collecting duct. तर या चार पार्टने मिळून जे ट्यूब्यूल्स म्हणतो आपण त्या ट्यूब्यूल्सला म्हटलं आपण रेनल ट्यूब्यूल्स. आणि या रेनल ट्यूब्यूलचे आपल्याला सर्व फंक्शन स्टडी करायचे. स्टार्टिंग फ्रॉम द फर्स्ट पार्ट. पहिला पार्ट कोणता म्हटलं आपण, PCT, विच इज ऑल्सो नोन एज द प्रॉक्सिमल कॉन्व्हॅलिटिंग ट्यूब्यूल. सो दॅट प्रॉक्सिमल कॉन्व्हॅलिटिंग ट्यूब्यूल्स विच इज एक्सटेंड फ्रॉम द निक ऑफ बोमेस कॅप्सूल अप टू द डिसेंडिंग लाइन ऑफ लूप ऑफ हेनले.
ॲक्च्युअल किडनीचे दोन रिजन कोणते पाहिले आपण, आउटर अँड इनर. आउटर रिजन्स ऑफ किडनी दॅट इज कॉल्ड एज द रेनल कॉर्टेक्स अँड इनर रिजन ऑफ किडनी कॉल्ड एज द रेनल मेडुला. या ठिकाणी हा पार्ट कोणता, कॉर्टेक्स. सो व्हॉट इज द कॉर्टेक्स, कॉर्टेक्स इज द पेरिफेरल रिजन्स ऑफ द किडनी दॅट इज कॉल्ड एज द रेनल कॉर्टेक्स. सेकंड या ठिकाणी काय नाव दिलं आपण, मेडुला. इथंही म्हटलं आपण मेडुला. What is the medulla? The inner regions of kidney that is called like the medulla. But that medulla they are differentiated into the another two region. Those medulla part or medullary part present towards the cortex that is called like the outer, and those present towards the calces or major or minor calces or pelvis that is known as the inner medulla. मग मेडुलाचा जो कॉर्टिकल साइडचा पार्ट्स असेल त्याला आउटर म्हणा आणि जो कॅल्सेस कडला पार्ट्स असेल त्याला आउटर इनर म्हणा. आता यांच्यामध्ये आपल्याला हे फंक्शन्स पाहिजेत. तर फर्स्ट ऑफ ऑल PCT which is present inside the renal cortex which perform the functions reabsorption. तर ॲक्च्युअली या ठिकाणी पहा this PCT or proximal connective tubules which is internally lined by the epithelial कोणते असतात, तर त्या ठिकाणी आपण त्याला क्युबॉइडल इपिथेलियल सेल्स म्हणतात. ॲक्च्युअल त्या ठिकाणी नंबर ऑफ मायक्रोव्हिलाय लाईक सेल्स असतात ज्याला आपण ब्रश बॉर्डर सेल्स म्हणतात. जर आपण सेल्स एनलार्ज पण पाहिला, फॉर एक्झाम्पल हा सेल आहे, या सेलचा अप्पर सरफेस जो सेल मेम्ब्रेन आहे, या सेल मेम्ब्रेनमध्ये असे फोल्डिंग लाईक पार्ट्स असतात, प्रोजेक्शन्स लाईक पार्ट्स असतात. अशा वेळेस या सेलला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन एज द मायक्रोव्हिलाय. सो मायक्रोव्हिलाय या ज्या सेल्स आहेत यांनाच म्हटलं आपण ब्रश बॉर्डर cells. So such type of cells which is present inside the internal line कुणाला करतात, त्या proximal connective tubules, and that is helpful for increase the surface area for reabsorption. परत दोन शब्द आले. एक तर सेल्स कोणती आहे, मायक्रोव्हिलाय लाईक सेल्स आहेत. मायक्रोव्हिलाय सेल्सलाच काय म्हटलं, ब्रश बॉर्डर सेल. आणि या ब्रश बॉर्डर सेलचं मेन फंक्शन काय, टू इन्क्रीज द सरफेस एरिया फॉर द रिएब्सॉर्प्शन ऑफ युजफुल सबस्टन्सेस from the filtrate and put them inside the blood. That is the functions of that brush border cell, and which is located inside those parts of the nephron that is known as the proximal convoluting tubules, which is present or situated inside the renal cortex. The first, what is the PCT? PCT, the proximal convoluted tubules which is present inside the renal cortex, extends from the Bowman's capsule and leads up to the loop, descending limb of loop of Henle, internally lined by the microvilli cells which is also known as the brush border cells, and these cells which increase the surface area for the reabsorption. So what is the reabsorption? So reabsorption is the second step of युरिन फॉर्मेशन. आता ॲक्च्युअल फंक्शन युरिन फॉर्मेशनमध्ये रिॲब्सॉर्प्शन्स कुणाचं केलं जातं, युजफुल सबस्टन्सेस. म्हणजेच जो प्रायमरी युरिनमधून ही युरिन जे पास होते ते युरिन पास होत असताना या पास होणाऱ्या फ्लुइडला काय म्हणतो आपण, फिल्ट्रेट. हा ॲक्च्युअल हा पार्ट झाला आपला, इथं पार्ट्स असेल लुमेन, तर यांच्यामधून जे पास होतं त्याला काय म्हणतो आपण, फिल्ट्रेट म्हणतात. आणि या फिल्ट्रेटमधून जे रिॲब्सॉर्ब केलेले सबस्टन्सेस असतात त्या तो ॲरो हा आपल्याला आउटसाईडकडे दाखवायचा आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. मी इथून हे जे ॲरो बाहेरच्या साईडला दाखवले ते बाहेरच्या साईडला म्हणजे कुठे जातात, reabsorption of useful substances from the filtrate and then transfer inside the tissue fluid, and from tissue fluid they are intake inside the blood. पुढे आपण टिश्यू फ्लुइड मध्ये एक्सचेंज ॲक्च्युअल डिटेल्स मध्ये पाहणार आहेत. इथं असं लक्षात ठेवा की या फिल्ट्रेट मधून जे काही युजफुल सबस्टन्सेस पास होत आहेत ते पास होणारे सर्व रिॲब्सॉर्प्शन हे कुठं होतात, PCT मध्ये. आणि ॲक्च्युअल 70 to 80% पार्ट PCT मध्ये 70 to 80% रिॲब्सॉर्प्शन ऑफ युजफुल सबस्टन्सेस हे कुठं होतं, असा जर प्रश्न विचारला तर आन्सर असेल तुमचं प्रॉक्सिमल कॉन्व्होल्युटिंग ट्युब्युल्स. फर्स्ट वन, bicarbonate ions reabsorptions from the filtrate and put them inside the tissue fluid and then blood.
देन अगेन सोडियम क्लोराईड, म्हणजेच इथं या ठिकाणी क्लोरीन आयन्स असतील, सोडियम आयन्स असतील, सोडियम क्लोराईड असतील, हे सर्व रिॲब्सॉर्प्शन्स फिल्ट्रेट होऊन कुणामध्ये जातात, ब्लडमध्ये जातात. यांच्यानंतर रिॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर, वॉटरचं सुद्धा रिॲब्सॉर्प्शन्स कुठं होतं, PCT मध्ये. त्यानंतर इथं कॉमन आपण सांगितलं न्यूट्रिएंट्स, न्यूट्रिएंट्समधील जे युजफुल सबस्टन्सेस असतील किंवा जे अमाऊंट ऑफ मिनिमम अमाऊंट ऑफमध्ये असतील, ज्यांच्यामध्ये आपण विटॅमिन्स आहेत, हार्मोन्स आहेत, ग्लुकोज आहे, अमायनो ॲसिड्स आहेत, या सर्वांना एकत्रित शब्द आपण वापरला, दॅट इज कॉल्ड लाईक द न्यूट्रिएंट्स. सो रिॲब्सॉर्प्शन्स ऑफ कुणाचं रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं पहा, reabsorptions of sodium chloride, reabsorptions of water, reabsorptions of different types of nutrients, and reabsorptions of bicarbonate ion from the filtrate and then take inside the blood during the reabsorption process takes place inside the PCT. That's why 70 to 80 out of 100% जे reabsorptions होणार आहे त्यातलं 70 to 80% reabsorptions करणारा पार्ट कोणता, PCT. रिमेनिंग स्मॉल अमाऊंट ऑफ रिॲब्सॉर्प्शन लूप ऑफ हेनले करतो किंवा त्या ठिकाणी DCT करतो किंवा कलेक्टिंग डक्ट्स पण करतात, पण मॅक्झिमम रिॲब्सॉर्प्शन म्हटलं तर फंक्शन लक्षात ठेवा PCT. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी परत दोन ॲरोची डायरेक्शन पहा. रिॲब्सॉर्प्शन म्हटलं तर फिल्ट्रेटमधून कुठे जातं, ब्लडमध्ये, म्हणून त्याला आपण बाहेरच्या साईडला ॲरो दाखवला. याच्यानंतर पहा या ठिकाणी हायड्रोजन आयन आणि अमोनिया किंवा अमोनियम्स हे इनटेक करलेले दाखवतो आम्ही. म्हणजेच याच्या आधी आपण पाहिलं तिसरी स्टेप कोणती आहे, युरिन फॉर्मेशनची, करेक्ट, tubular secretion. So tubular secretion means whenever the some unwanted material again present inside the blood. ज्यावेळेस इफरंट आर्टरिओल्स पासून जो पेरिट्युब्युलर नेटवर्क हे सराउंडेड कुणाला असतात, करेक्ट, रेनल ट्युब्युल्सला, ज्यांच्यामधून पास काय होतं, ब्लड. ज्या ब्लडमध्ये जे अनवॉन्टेड मटेरियल इथं फिल्ट्रेट व्हायला पाहिजेत ते फिल्ट्रेट न होता ते पास कुठं होतात, ब्लड ऑफ पेरिट्युब्युलर नेटवर्क. मग पेरिट्युब्युलर नेटवर्कमधले जे कंटेंट आहेत, जे नॉन युजफुल्स आहेत, त्यांना ब्लडमधून घेऊन कुठे ठेवावं लागेल, करेक्ट, फिल्ट्रेटमध्ये, कारण त्याला बॉडीतून काय करायचं, आपल्याला एलिमिनेट करायचे. म्हणून या ठिकाणी दिस हायड्रोजन आयन्स अँड अमोनियम आयन्स दे आर ट्युब्युलर सिक्रिशन. तर इनटेक करताना शब्द काय वापरायचा, hydrogen. These are the inside the PCT, the tubular secretions of hydrogen ions and ammonium ions. These are takes place during the formation of urine through the PCT. तर PCT मध्ये दोन फंक्शन, फर्स्ट कोणता, रिॲब्सॉर्प्शन आणि दुसरं ट्युब्युलर सिक्रिशन. रिॲब्सॉर्प्शन्स कुणाचं होतं, तर बायकार्बोनेट आयन, सोडियम क्लोराईड, वॉटर, न्यूट्रिएंट्स. आणि ट्युब्युलर सिक्रिशन PCT मध्ये कुणाचं होतं, तर हायड्रोजन आयन्स अँड अमोनियम आयन्स यांचं ट्युब्युलर सिक्रिशन. So that is the functions of proximal convoluting tubules. याच्यानंतर ज्यावेळेस युरिन फॉर्मेशन होतं त्यावेळेस युरिन फॉर्मेशन्स कोणामध्ये पास होतं, लूप ऑफ हेनले. कुणाला म्हटलं आपण, लूप ऑफ हेनले. लूप ऑफ हेनले इज द यू टर्न किंवा यू ट्यूब लाईक स्ट्रक्चर विच इज प्रेझेंट और डीपली सिच्युएटेड इनसाइड द, कुठं असतात हे, मेडुला. मग डिपेंडिंग अपॉन द लेंथ ऑफ लूप ऑफ हेनले आपण नेफ्रॉनच्या दोन टाईप स्टडी केल्या. एकाला म्हणतो आपण कॉर्टिकल नेफ्रॉन आणि दुसरा जक्स्ट्रा ग्लोम्युलर नेफ्रॉन. काय डिफरन्स आहे दोघांमध्ये, ज्यांच्यामध्ये लूप ऑफ हेनले हा शॉर्ट असतो, सुपरफिशियल असेल आणि स्लाइटली कॉर्टिकल रिजन्स पासून तो स्लाइटली सिच्युएटेड मेडुलामध्ये असेल, किंवा ज्यांचा लूप ऑफ हेनले शॉर्ट असेल अशा नेफ्रॉनला काय म्हणतो आपण, कॉर्टिकल नेफ्रॉन. आणि ज्यांचा लूप ऑफ हेनले हा डीप सिच्युएटेड असतो, लॉंग असतो, अशा नेफ्रॉनला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन ॲज द जक्स्ट्रा ग्लोम्युलर नेफ्रॉन. तर पहा याच्यातला हा जर लूप ऑफ हेनले पाहिला आपण, हा डीप सिच्युएटेड आहे की सुपरफिशियल आहे, डीप सिच्युएटेड आहे, कारण हा जो पार्ट्स आहे तो आउटर अँड इनर दोन्ही मिडुलामध्ये प्रेझेंट आहे. म्हणजेच या ठिकाणी लूप ऑफ हेनले इज द लॉंग यू शेप्ड पार्ट अँड विअर द वन ऑफ द मेन फंक्शन इज टेक्स प्लेस, दॅट इज कॉल्ड लाईक द, करेक्ट, ऑस्मो रेग्युलेशन. तर आम्हाला दोन गोष्टी तर लक्षात ठेवायच्या आहेत. ॲक्च्युअल लूप ऑफ हेनले दीज आर नॉट मोर ऑपरेट द फंक्शन्स ऑफ रिॲब्सॉर्प्शन. स्लाइटली रिॲब्सॉर्प्शन प्रोसेस टेक्स प्लेस इनसाइड द लूप ऑफ हेनले, बट दिस लूप ऑफ हेनले टू मेंटेन द ऑस्मोलॅरिटी.
हाय ऑस्मोलरिटी मेंटेन जो करणारा पार्ट्स आहे, ज्या पार्टला काय म्हणतो आपण लूप ऑफ हेनले. इन शॉर्ट फंक्शन लक्षात ठेवा. व्हॉट इज द फंक्शन ऑफ लूप ऑफ हेनले? लूप ऑफ हेनले टू मेंटेन द हाय ऑस्मोलरिटी इनसाइड द मेडुला व्हेअर द इंटरस्टेशियम फ्लुइड इज प्रेझेंट. पुढे आपण मेकॅनिझमच्या नंतर ज्यावेळेस हे फॉर्मेशन कॉन्सन्ट्रेटेड युरिन तयार होतं त्यावेळेस त्या ठिकाणी आउटसाइड यांच्या सराउंडिंगला जो फ्लुइड असतो त्या फ्लुइडला आपण इंटरस्टेशियम फ्लुइड म्हणतात. पुढे आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहेत. तर इथं असणारा इंटरस्टेशियल जो फ्लुइड असतो आउटसाइड द ट्युब्युल्स यांच्यामधली जी ऑस्मोलरिटी आहे, ऑस्मोलरिटी मीन्स ऑस्मोरेग्युलेशन आणि ऑस्मोरेग्युलेशन मीन्स टू मेंटेन द सॉल्ट वॉटर बॅलेन्स किंवा ज्याला आयनिक बॅलेन्स म्हणतात किंवा ज्याला pH मेंटेन करणं म्हणतो आपण. हे सर्व फंक्शन जे रेग्युलेट करणारा पार्ट आहे त्या पार्टला काय म्हटलं आपण लूप ऑफ हेनले. सो फर्स्ट ऑफ ऑल द लूप ऑफ हेनले डू नॉट मोर सिग्निफिकंट इन द reabsorption but they are also significant for to maintain the osmolarity in the medulla where the interstitial fluid is present. That's why we are to maintain the pH, to maintain the ionic balance, to maintain the solid किंवा त्याला त्या ठिकाणी लिक्विड मधील जे आयनिक कॉन्सन्ट्रेशन आहे तो मेंटेन करणारा पार्ट्स कोणता लूप ऑफ हेनले. पहा स्ट्रक्चरली दिस लूप ऑफ हेनले इट कन्सिस्ट ऑफ मेन टू लिम्ब, डिसेंडिंग लिम्ब, असेंडिंग लिम्ब. हा जो पहा इथून जो हा पार्ट्स डाऊनवर्ड डायरेक्शनला फिल्ट्रेट पास होतं काय म्हटलं आपण त्याला डिसेंडिंग लिम्ब ऑफ लूप ऑफ हेनले. ज्यावेळेस इथून फिल्ट्रेट पास होतं बाहेरच्या साईडला कोणता पार्ट दाखवला वॉटर. तर इथं रिॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर नाही म्हणायचं. तर इथं असं लक्षात ठेवायचं द डिसेंडिंग लूप ऑफ हेनले विच इज परमिएबल टू वॉटर अँड इम्परमिएबल टू सॉल्ट. हा शब्द इथं लक्षात ठेवा. पहा हा कोण आहे वॉटरला परमिएबल आहे आणि सॉल्ट्सला हा इम्परमिएबल आहे. Descending line of loop of Henle which is permeable to water and impermeable to salt. That's why the more concentrated urines is formed where the ascending line it becomes start. यांच्यामध्ये मॅक्झिमम जेवढं वॉटर आहे तो वॉटरला परमिएबल असल्यामुळं वॉटर यांच्यातून काय होतं फिल्ट्रेटमधून कमी होतं. म्हणजे यांच्यात इम्परमिएबल कोण आहे सॉल्ट. तर सॉल्ट्स हा झाला तर युरिन फॉर्मेशन ही कशी होते हायपरटोनिककडे वळायला लागतं. पुढे आपण पाहणार आहेत आयसोटोनिक कुणाला म्हणायचं हायपरटोनिक कोणतं असतात हायपोटोनिक. म्हणजे लेस कॉन्सन्ट्रेशन असेल तर हायपोटोनिक, मोर कॉन्सन्ट्रेटेड असेल तर हायपरटोनिक आणि ज्यावेळेस तो इक्वल असेल त्याला आयसोटोनिक सोल्युशन्स म्हणतात. तर या ठिकाणी पहा इथून युरिन ज्यावेळेस फास्ट होतं त्यावेळेस या फिल्ट्रेट मधील मोर मॅक्झिमम वॉटर जर रिमूव्ह केलं तर इथं युरिन कशी असेल कॉन्सन्ट्रेटेड. बट व्हेनेवर दे आर मूव्हिंग और व्हेनेवर दे आर गो अपवर्ड इन डायरेक्शन इनसाइड द डिसेंडिंग लाईन सॉरी असेंडिंग लाईन. तर असेंडिंग लिम्ब मध्ये पहा इथं आपण काय दाखवला NaCl सोडियम क्लोराईड. म्हणजेच या ठिकाणी ज्या पार्टला तो परमिएबल आहे ज्यांना काय म्हटलं आम्ही सॉल्टला परमिएबल आहे, सॉल्टला परमिएबल आहे आणि वॉटरला हा इम्परमिएबल असतो. पहा ascending limb of loop of Henle which is permeable to the salt and impermeable to water. That's why salt water balance maintain in those part, that part is known as the loop of Henle. And whenever one of the functions is regulated that is called as the osmoregulation. ज्याला NCERT मध्ये म्हटलं osmolarity maintain in a medullary where the interstitial fluid is present. So that is called as the लूप ऑफ हेनले. या लूप ऑफ हेनलेच्या नंतर जो पार्ट स्टार्ट होतं ज्या पार्टला काय म्हटलं मी DCT. व्हॉट इज द DCT? DCT इज द डिस्टल कॉन्व्हॅलेटिंग ट्युब्युल्स. Distal convoluted tubules extends from the ascending line up to the collecting duct where the actual tubular secretion processes takes place. इथं पुन्हा एक शब्द लक्षात ठेवा PCT ॲक्च्युअल लोकेशन कुठं आहे renal cortex. DCT always present inside the renal cortex and loop of Henle present inside the renal medulla. तर renal medulla मधला medullary osmorelation हे मेंटेन करतात. पण कॉर्टेक्स मध्ये जो PCT मध्ये वन ऑफ द मोस्ट इसेन्शियल सेल्स आहे ज्या सेलचं नाव काय ब्रश बॉर्डर. आणि त्या ब्रश बॉर्डरचं मेन फंक्शन काय इन्क्रीज द सरफेस एरिया फॉर द रिॲब्सॉर्प्शन. बट DCT ॲक्च्युअल हे रेनल सिक्रेशन्स मध्ये भाग घेते. म्हणजेच इथं ब्रश बॉर्डर सेल अब्सेंट असतात. परत लक्षात ठेवा इनसाइड द DCT द ब्रश बॉर्डर सेल्स इज अब्सेंट अँड दे
do not significant role in the reabsorption. Actual they perform the function renal secretion. तर पहा यांच्यामध्ये reabsorptions म्हटलं तर कुणाला दाखवतो पार्ट्स आपण reabsorptions ऑफ सोडियम आयन, वॉटर, बायकार्बोनेट आयन जे आपण या ठिकाणी पाहिले तेच यांचं reabsorptions होतं रिमेनिंग सम पार्ट. बट इतर ट्युब्युलर सिक्रिशन्स म्हटलं तर सिक्रिशन्स कुणाला म्हटलं आपण पोटॅशियम अँड हायड्रोजन आयन. पाहिलं आपण ॲक्च्युअल ब्लडमधून ते टिश्यू फ्लुइडमध्ये येतं, टिश्यू फ्लुइडमधून तो ॲक्च्युअल या सेल्समध्ये प्रेझेंट असतात अँड व्हेनेवर दे आर रिलीज इनसाइड द फिल्ट्रेट सो दॅट इज कॉल्ड द सिक्रिशन. सिक्रिशन्स करताना इनसाइड द सेल येतात आणि सेलमधून ते सिक्रेट होतात म्हणून त्याला म्हणतो आपण ट्युब्युलर सिक्रिशन. तर सिक्रिशन्स ऑफ पोटॅशियम आयन अँड हायड्रोजन आयन टेक्स प्लेस इनसाइड द DCT. सो दॅट इज द फंक्शन्स ऑफ DCT. इन शॉर्ट काय काय लक्षात ठेवायचं पहा. फर्स्ट ऑफ ऑल कोणता पार्ट्स म्हटलं रिॲब्सॉर्प्शन्स करणारा. रिॲब्सॉर्प्शन्स कुणामध्ये होतं PCT मध्ये. ऑस्मोरिलेशन कुठं होतं लूप ऑफ हेनले आणि रेनल सिक्रिशन्स कुठं होतं DCT. याच्यानंतर ॲक्च्युअल जे फायनल युरिन फॉर्मेशन होतं तो एक कुणामध्ये इनटेक केलं दॅट इज कॉल्ड लाईक द कलेक्टिंग डक्ट. So that collecting duct which open the DCT inside the collecting duct at that time the maximum water reabsorbed. Final ज्यावेळेस युरिन कॉन्सन्ट्रेटेड होते तर मॅक्झिमम अमाऊंट ऑफ वॉटर हे काय केलं जातं याच्यातून रिॲब्सॉर्ब केलं जातं किंवा टिश्यू फ्लुइडमध्ये आयनिक बॅलन्स pH मेंटेन केला जातो आणि तो pH मेंटेन करण्यासाठी बॉडी फ्लुइडचं असेल किंवा ब्लडचं असेल किंवा टिश्यू फ्लुइडचं असेल ज्यांच्यामध्ये हायन कॉन्सन्ट्रेशन आयनिक बॅलन्स आणि pH हे सर्व मेंटेन करण्यासाठी अमाऊंट ऑफ एक्सिस वॉटर हे काय केलं जातं इथून रिलीज केलं जातं किंवा रिॲब्सॉर्प्शन्स केलं जातं. अँड पहा इथं कन्फ्युजिंग पार्ट्स आहे की युरिया हा जो आपल्याला एलिमिनेट करायचा आहे ॲक्च्युअली युरिया हा काय आहे नायट्रोजनस वेस्ट प्रोडक्ट आहे. ॲक्च्युअल त्याचं आपल्याला काय करायचं आहे एलिमिनेशन्स करायचं आहे आउटसाइड द बॉडी. याच्याच प्रोसेसला आपण काय म्हणतात एक्सक्रिएशन. तर या ठिकाणी परत असा एक कन्फ्युजन होणारा पार्ट्स आहे की इमेज पाहिल्यानंतर की फायनल कलेक्टिंग डक्टमधून युरिया घेतला आणि युरिया परत कशात आला लूप ऑफ हेनलेमध्ये आला. तर इथं असं लक्षात ठेवा सम अमाऊंट ऑफ युरिया इज नेसेसरी फॉर द मेटाबॉलिझम. जो थोड्या प्रमाणामध्ये मेटाबॉलिझमला युरियाची गरज आहे तर स्मॉल अमाऊंट ऑफ युरिया जे आयनिक बॅलन्स मेंटेन होतं टिश्यू फ्लुइड बॅलन्स मेंटेन होतं त्यावेळेस स्मॉल अमाऊंट ऑफ कुणाची गरज आहे युरिया. तर फायनल कॉन्सन्ट्रेटेड युरिनमधून सम अमाऊंट ऑफ युरिया दे आर रिअब्सॉर्ब्ड अँड दे आर put inside the loop of Henle whenever to maintain the concentrations of filtrate and interstitial fluid. Actual नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहेत काउंटर करंट मेकॅनिझम. तर त्या करंट मेकॅनिझममध्ये हा पार्ट्स आपल्याला अजून क्लिअर होईल. तर इथं वाक्य लक्षात ठेवायचं सम अमाऊंट ऑफ युरिया रिॲब्सॉर्ब और आर रिलीज इनसाइड द टिश्यू फ्लुइड अँड दे आर इनटेक इनसाइड द लूप ऑफ हेनले. सो ऑल दीज आर द फंक्शन्स रेग्युलेटेड बाय द रेनल ट्युब्युल्स. तर इथे आपला स्ट्रक्चर आणि फंक्शन्स हा दोन्ही पार्ट्स कंप्लीट झालेला आहे. तर या ठिकाणी पुन्हा सांगतोय काय काय लक्षात ठेवायचं आणि MCQs कोणते विचारले जातात. फर्स्ट नेफ्रॉन. कुणाला म्हटलं नेफ्रॉन. Nephron is the structure and functional unit of kidney. Now, how many nephron present in each kidney? 1 million of nephron. Now, this nephron it consists of how many part? 2 part. That is known as the Malpighian body. Second one is known as the renal tubule. Malpighian body मध्ये दोन पार्ट्स आपण स्टडी केले. कोणते दोन पार्ट्स? बोमेन्स कॅप्सूल आणि ग्लोमेरुलस. ब्लड कॅरी कशात होतं? ग्लोमेरुलस मध्ये. ब्लड कॅपिलरीचं मोर पोरस 300 टाइम्स मोर पोर्स कुणाचे असतात? कॅपिलरी अदर दॅन कॅपिलरीज. ज्या अदर कॅपिलरी त्यांच्यापेक्षा ज्या ग्लोम्युलर कॅपिलरीज असतात त्यांचं नेचर हे कसं असतं मोर पोरस असतं. हा एक पार्ट लक्षात ठेवा. जिथं कोणतं फिल्ट्रेशन होतं अल्ट्रा फिल्ट्रेशन त्यावेळेस कोणती युरिन तयार होते प्रायमरी युरिन. आणि ही प्रोसेस होताना ज्यावेळेस हे हायड्रोस्टॅटिक प्रेशर क्रिएट होतं जे कुणामुळे होतं डायमीटर ऑफ एफरंट आर्टरीज इज बिगर दॅन द डायमीटर ऑफ इफरंट आर्टरीज. दॅट्स वाय दिस प्रेशर इज क्रिएटेड ऑन द वॉल्स ऑफ ब्लड कॅपिलरीज अँड दॅट इज नोन एज द हायड्रोस्टॅटिक प्रेशर. ॲक्च्युअल पुढे आपण डिटेल्समध्ये पाहणार आहेत की नेट फिल्ट्रेशन प्रेशर्स कुणाला म्हणतात, ग्लोम्युलर फिल्ट्रेशन प्रेशर्स किती असतात, कॅप्सुलर फिल्ट्रेशन प्रेशर्स काय असतं, अपोज करणारं फिल्ट्रेशन प्रेशर्स काय आहे. तर ॲक्च्युअल तेच आपण ज्यावेळेस यांचे MCQs न्यूमरिकल तयार होतात 2-3 टॉपिकचं रिलेशन त्यावेळेस
ते हाय लेवलचे MCQs आपण त्यावेळेस क्लिअर करतात. ॲक्च्युअल NCERT नुसार आपण फर्स्ट क्लिअर करतोय. तर या ठिकाणी आपण पाहिलं अल्ट्रा फिल्ट्रेशन आणि त्याचं फंक्शन. दुसरा पार्ट्स आपण पाहिला फंक्शन्स ऑफ रेनल ट्यूब्यूल मधील PCT, लोकेशन, स्ट्रक्चर आणि त्यांच्यानंतर त्यांच्यामध्ये येणारे फंक्शन्स. यानंतर लूप ऑफ हेनले, DCT अँड कलेक्टिंग डक्ट. तर या ठिकाणी आपला कंप्लीट स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन, फंक्शन्स ऑफ नेफ्रॉन अँड मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन हे 3 पार्ट. ज्यावेळेस तुम्हाला हा क्वेश्चन्स स्ट्रक्चर विचारलं तर स्ट्रक्चरमधील फक्त पार्ट्स तुम्हाला सांगायचे. ज्यावेळेस तुम्हाला युरिन फॉर्मेशन म्हटलं तर 3 प्रोसेस सांगायच्यात आणि ज्यावेळेस तुम्हाला फंक्शन्स म्हटलं तर इंडिव्हिज्युअल पार्टचे फंक्शन सांगायचे. लक्षात येत आहे. सपोज तुम्हाला मी असं म्हटलं अल्ट्रा फिल्ट्रेशन, तर अल्ट्रा फिल्ट्रेशन हे काय, फर्स्ट स्टेप ऑफ युरिन फॉर्मेशन. ओके, मग असं विचारलं जाईल अल्ट्रा फिल्ट्रेशन टेक्स प्लेस इन दोज पार्टचं नाव करेक्ट, मॉल्फेजियन बॉडी. तर हे MCQ तुम्हाला असे लक्षात ठेवायचे आहेत. म्हणून 3 क्वेश्चन्स वेगळे. पहिला स्ट्रक्चर ऑफ नेफ्रॉन, दुसरा फिजिओलॉजी ऑफ युरिन फॉर्मेशन किंवा ज्याला काय म्हटलं आपण युरिन फॉर्मेशन, आणि तिसरा ज्याला म्हटलं फंक्शन्स ऑफ रेनल ट्यूब्यूल्स ड्युरिंग द युरिन फॉर्मेशन. तर हा पार्ट्स आपला इथं कंप्लीट झाला आहे. याच्यानंतर ॲक्च्युअल आपण स्टार्ट करणार आहेत ज्या पार्टला म्हटलं आपण मेकॅनिझम ऑफ फॉर्मेशन ऑफ कॉन्सन्ट्रेटेड युरिन, ज्यांच्यामधील आपल्याला हा पार्ट परत डिटेल्समध्ये पाहायचा आहे अलॉंग विथ द पेरिट्युब्युलर नेटवर्क दॅट इज कॉल्ड एज द व्हॅसा रेक्टा अँड पेरिट्युब्युलर नेटवर्क मधील ब्लड आणि फिल्ट्रेटमधला टिश्यू लूप रेनल ट्यूब्यूल्समधलं फिल्ट्रेट, आणि तिसरा 2 ट्यूब्यूलच्या मध्ये जो इंटरस्टेशियल फ्लुइड आहे. या तिघांमध्ये जे फंक्शन्स आहेत ते पुढे आपण पाहणार आहेत काउंटर करंट मेकॅनिझममध्ये. तर थोडासा किचकट वाटणारा पार्ट्स आहे पण अतिशय सिंपल. तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं तर यांच्यातून फिल्ट्रेट पास होतं, यांच्या बाजूला ज्या ब्लड कॅपिलरीज आहेत त्यांच्यातून ब्लड पास होतं. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला 3 ट्यूब्यूल स्टडी करायच्यात. एक ट्यूब्यूल्स येणार आहे ज्यांच्यामध्ये ब्लड कॅरी होतं, दुसरी ट्यूब याच्या बाजूलाच येणार आहे ज्यांच्यामध्ये युरिन किंवा या ठिकाणी फिल्ट्रेट पास होणार आहे, आणि तिसरी ज्यांच्यामध्ये हा 2 ट्यूब्यूलच्या बाहेरच्या साईडला फ्लुइड आहे, ज्या फ्लुइडला काय म्हणतो आपण इंटरस्टेशियल फ्लुइड. तर या तिघांमधलं बॅलेन्स हे मेंटेन आपल्याला काउंटर करंट मेकॅनिझममध्ये पाहायचं आहे, जो पार्ट्स आपण स्टार्ट करतोय नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. तर या ठिकाणी आपला कंप्लीट नेफ्रॉन, इट्स फंक्शन, इट्स स्ट्रक्चर हे सर्व पार्ट्स कंप्लीट झाला आहे. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये स्टार्ट करू आपण दॅट इज कॉल्ड एज द मेकॅनिझम ऑफ कॉन्सन्ट्रेटेड युरिन अँड काउंटर करंट मेकॅनिझम. ओके, लेट अस स्टॉप हिअर. थँक यू.